जय हरी विठ्ठल सहप्रायोजक राजबिंदू, माणकी हिअरिंग सर्व्हिसेस पुणे, ग्रीन गोल्ड सील्स, राजश्री लॉटरी आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमा विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आज दौंड तालुक्यामधील यवतचा मुक्काम आटपून वरवंड या ठिकाणी मुक्कामी विसावलाय. या पालखी सोहळ्यामध्ये गेली 11 वर्षापासून एक अंध वारकरी पायी वारी करत आहे. तर त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूया. जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आज दौंड तालुक्यातील यवतचा मुक्काम आटपून पांडगाव या ठिकाणी विसाव्यासाठी थांबलेला आहे. मुक्कामासाठी वरवणच्या ठिकाणी जाणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी सर्व जे वारकरी आहेत ते दलमजल करत या ठिकाणी या अंबिका कला केंद्राच्या शेजारी विसाव्यासाठी थांबल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. लाखो वैष्णव या ठिकाणी या तुकोबाच्या पालखीमध्ये सोहळ्यामध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याच दरम्यान या पालखी सोहळ्यामध्ये एक अंधभक्त देखील गेली 11 वर्ष या पालखीमध्ये चालत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. माऊली, जय हरी माऊली, तुम्ही किती वर्षापासून या पालखी सोहळ्यामध्ये चालताय? माझी 11 वर्षापासून वारी सुरू आहे. आणि माझं नाव आहे बाबाजी मारुती खानदेशी. तुम्ही अंध आहेत तरी देखील तुम्ही गेली 11 वर्षापासून या पालखी सोहळ्यामध्ये चालतायत, कसा अनुभव आहे तुमचा? चांगली सेवा होते, चांगला आनंद येतो, त्याच्यामुळं चांगला अनुभव आहे. घरी करमत नाही म्हणून मी आपल्या वारीला येतो. आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने भजन गायन देखील करता, आम्हाला तुमच्या माध्यमातून भजन ऐकायला आवडेल. जाऊ दे गठ भरण्या यमुनेला, जाऊ दे गठ भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाल, मला रे अडवू नको नंदलाल, मला रे अडवू नको नंदलाल. डोईवर माझ्या गोरस माठ, हळू हळू चढते यमुनेचा घाट, जाऊ दे गट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाल. बाबा, तुम्ही कुठून आलेला आहात आणि कशा पद्धतीने वारीचे किती वर्ष आहे तुम? आंबेगाव तालुका मंचर या ठिकाणापासून पिंपळगाव खडगे हे आमचं गाव. माझं नाव आहे बाबा नामदेव पोखरकर माडीवाले, पिंपळगाव. गेल्या अनेक वर्ष आम्ही तुकाराम महाराजांच्या या पालखी सोहळ्यासोबत, या 14 वर्ष या ठिकाणी आम्ही पालखी सोहळ्यासोबत कायम चालत आलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुकाराम महाराजांनी या ठिकाणी सर्व वारकरी मंडळींना तनाने मनाने धनाने शक्ती दिलेली आहे. आणि त्या शक्तीच्या जोशामध्ये आम्ही सर्व वारकरी मंडळी रात्रंदिवस त्यांचं भजन करत असतो, चिंतन करत असतो, नामस्करण करत असतो आणि पायी आम्ही वारी करत असतो. नक्कीच मोठ्या भक्तिभावाने या तुकोबांच्या पालखी सोहळ्यामध्ये हे वैष्णव जे आहेत ते चालत आहेत. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, दौंड.